अनंत टी दे रिफ्रेश हमी। मी आता उपोषणाला भेट दिला तेव्हा भाजप पदाधिकाऱ्यांनी वेगळ्या भेटी देत होत्या। यावरून वैभव नाईक असं म्हणाले की पालक शिक्षण मंत्री आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय नाही। समन्वय 100% आहे। पुढे जाऊन त्यांनी पूर्वतयारी केली आणि नंतर मी येऊन भेटी दिल्या। त्याच्यामुळे हे प्रेमाचं एक आगळं वेगळं नातं आहे। हां, बरं जमतंय हल्ली। त्याच्यामुळे ते पुढे गेले होते, त्यांच्या मागोमाग मी आलो आणि आपण काही काळजी करू नका, एकदम सगळं व्यवस्थित चाललेलं आहे। प्रेम वाढत आहे आणि तुम्ही मला एकही स्टेटमेंट मी त्यांच्याविरुद्ध कधी दिलेलं दाखवावं। एक शेवटी असं असतं की बघा, कोणी काही बोललं, आपण प्रेमच दिलं पाहिजे। प्रेमाने जग जिंकता येतं, ह्याच्यावर माझा विश्वास आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।